माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मेक इन इंडियाच्या व्हिजनशी संरेखित त्यांच्याशी संलग्न राहत भारतामधील आघाडीच्या कन्झ्युमर ड्युरेबल ब्रँड LG इलेक्ट्रॉनिक्स इंडियानं त्यांच्या पुणे उत्पादन प्लांटमध्ये साईड बाय साईड रेफ्रिजरेटर्सच्या स्थानिक उत्पादन केंद्राचं उद्घाटन केलंय. LG इलेक्ट्रॉनिक्सच्या ग्लोबल रेफ्रिजरेटर्सचे अध्यक्ष युन उकली, LG इलेक्ट्रॉनिक इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक श्री हॉंग जू जियॉन तसेच LG इलेक्ट्रॉनिक्स इंडियाच्या होम अप्लायन्सेस अँड एअर कंडिशनरचे संचालक श्री ह्युंग सबजी आणि इतर वरिष्ठ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या नवीन केंद्राचं उद्घाटन करण्यात आलंय. जवळपास 200 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह नवीन केंद्रामध्ये प्रगत तंत्रज्ञान आणि मशिनरीज आहेत. हे नवीन केंद्र डबल डोअर आणि सिंगल डोअर रेफ्रिजरेटरसोबत साईड बाय साईड रेफ्रिजरेटर्स उत्पादित करण्यासाठी सज्ज आहेत. रांजणगाव पुणे इथे स्थित हे नवीन केंद्र 52.8 एकर जागेवरती पसरलेलं आहे. 200,000 अधिक साईड बाय साईड रेफ्रिजरेटर युनिटच्या वार्षिक उत्पादन क्षमतेसह हे उत्पादन विस्तारीकरण ग्राहकांच्या वाढत्या मागणीची पूर्तता करण्यामध्ये आणि भारतीय बाजारपेठेमधील कंपनीचा पोर्टफोलिओ विस्तारित करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल. होम अप्लायन्सेस श्रेणीमधील बाजारपेठ अग्रणी म्हणून कंपनीचं स्थान अधिक दृढ करत हा उपक्रम ब्रँडच्या उत्पादन लीडरशिपला अधिक चालना देईल. पुण्यामध्ये प्लांट TV, वॉशिंग मशीन्स, AC आणि मॉनिटर्स देखील उत्पादित करतो. मी प्रशांत भाले, मी फॅक्टरी हेड आहे पुणे प्लांटचा. तर LG मेक इन इंडिया आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या मेक इन इंडिया ड्राईव्हमुळे खूप जास्त इन्वॉल्ड आहे. तर नाव आम्ही हे साईड बाय साईड रेफ्रिजरेटरची मॅन्युफॅक्चरिंग लॉन्च केली आहे. तर आत्ता जनवरीपासून आमचं मास प्रोडक्शन सुरू झालं आहे आणि हे रेफ्रिजरेटरची कॅपॅसिटी 2 लाख रेफ्रिजरेटर पर इयर बनवायची कॅपॅसिटी आम्ही जनरेट केली आहे इकडे. याच्यात आम्ही डोमेस्टिक मार्केटसाठी प्लस आम्ही एक्सपोर्टसाठी पण इकडे मिडल ईस्ट, एशिया आणि ऑलमोस्ट 52 कंट्रीजसाठी एक्सपोर्ट पण आम्ही इकडून प्लॅन केलेलं आहे. हे जवळपास 650 लिटर कॅपॅसिटीचे 6 लाईनअप्स आहेत. तर मेजरली ग्लास डोअर, नॉक नॉक डोअर, जे LG स्पेशल पेटंट ब्रँड आहे. टेक्नॉलॉजी वाईज आतापर्यंत LG इम्पोर्ट करून हे रेफ्रिजरेटर इंडियामध्ये विकत होती. तर आता हे मेक इन इंडियामध्ये आम्ही मॅन्युफॅक्चरिंग टोटली इकडे स्टार्ट केलं आहे. आता याच्यात इम्पोर्ट कॉन्ट्रीब्युशन पण आम्ही पुढच्या वर्षात येऊन रिड्यूस करणार आहे. तर मेजरली हे ड्राईव्ह आहे की आपण लोकल प्रोडक्शन केलं पाहिजे आणि आता ह्याच्यात लोकल मार्केटच्या हिशोबाने पण आम्हाला अपग्रेडेशन करता येतील. प्राईजमध्ये नक्कीच इम्पोर्ट करण्यामध्ये जे प्राईज आहे तर इकडे येऊन प्राईज इम्प्रूव्ह होऊ शकतात पुढच्या येत्या वर्षात. अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, C24 तास, पुणे.